violation. Yeah, this is a violation on using the hut for a cylinder for. You all have no interest. मेरा बैग के अंदर इसके मेरे वाइफ के भाई ने एक चांदी का पायल दिया था और एक गोल्ड का दिया था, गोल्ड का रिंग दिया था और 50,000 रुपीज़ रखा था उसमें। देख बैग देख, उधर मिलता है क्या बैग? रात्री सगळे नेई घातले आणि नेईच केलेली ती तीनही होपी ते आमचे नेईच केलेले. तुमचे माझे लता राठोडा हां विजापूरचे येलेले मॅडम बोललेले कामात गेला आणि काय उजो पेटला मकाच नको. माझे सगळे सामान 2 वर्ष झालं गावात वाचून. माझा भाऊ मेला बुरगे गावात गेला. हांव एकटीच हा बाया म्हणून हांव हा 2 वर्ष झालं माझे सगळं किती किती असले तुम्ही फ्रीज असलेले, फॅन असलेले, सिलेंडर असलेले, पैसे आले पैसे 60-70 असलेले माझे. कसं लागलो की नाही तो उजो कहो लागलो कव लागलो नको कोण नसले नाही कोणच नाही. आम्ही आता 11:30 कामात गेला. हा वालिंटिना फर्नांडिस ची वायवाड्याची ह्याचं आता किती झालं उजो पेटला बाबू. ते गांठ्यांचे त्यांना बाड्यान धरून हांव माझे पोट भरतले बाबू. भितून किती लॉस जाला 60,000 भितर आले त्यांचे. ते होता पळय त्यांचे 60,000 फ्रीज आली, फॅन सगळे भितर आले त्यांचे. हय आणि कोण असले भितून ना कोण ना भितर कोण नाली ती कामाक गेल्ली सगळी. हां आणि अशें कितें कितें इलेक्ट्रॉनीक आयटम बी कितें आला इलेक्ट्रॉनिक फ्रीज आली, सिलेंडर आले भितर. हां हय पयशे आले त्यांचे 60,000 60-70,000 म्हणटा ते बाबडे काम करता बिचार. हां जाता जाल्यार तेका तरी हेल्प करता आसलो बाबू सरकारान. फायर ब्रिगेड येयल्ली हय फायर ब्रिगेड येयलेली. रेशन कार्ड, आधार कार्ड. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.